जगातील सर्वात मोठा पक्षी ऐकले की आपल्याला शाहमृग आठवतो आणि जगातून सर्वात मोठे अंडेसुद्धा शाहमृगाचे असते. त्याच्या अंड्याची लांबी जवळजवळ 18 सेंटीमीटर इतकी असते. पण आपल्या माहितीसाठी शाहमृग हा पृथ्वीवरील एकमेव असा प्राणी आहे ज्याचे डोळे त्याच्या मेंदूपेक्षा मोठे असतात. शाहमृगाचे डोळे 2 इंच लांब आणि मोठे असतात आणि ही गोष्ट शाहमृगाला बाकी पक्ष्यांपासून वेगळे बनवते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा.